तुला अजूनही असंच वाटतंय की तू तुझ्या आईला कन्व्हिन्स करू शकशील पिंट्याच्या लग्नासाठी? अरे कन्व्हिन्स करणं हा मुद्दाच नाहीये. मला इतकंच म्हणायचंय की आईला अंधारात ठेवून पिंटाचं लग्न नको व्हायला. म्हणजे तिला फसवून तिच्यापासून लपवून. नाही रे, आई आहे ती त्याची. हे बघ, ठीक आहे थोडासा विरोध करेल, चिडेल थोडीशी, पण आपण जर आपल्या निर्णयावर ठाम राहिलो ना तर मग नाईलाजाने का होईना, पण तिला हो म्हणावं लागेल. आणि ह्या सगळ्यासाठी किती वेळ लागेल असं तुला वाटत? तसं सांगता नाही येणार. जानवी सुनीताकडे इतका वेळ नाही. अरे मी बोलेन ना तिच्याशी. कधी कधी ना बोलण्यापेक्षा कृती करावी. बोलण्यासाठी अख्खा आयुष्य पडलेलं असत. तुला अजूनही तसंच वाटतंय श्री? अजूनही म्हणजे? श्री प्लीज, हे बघ मी हात जोडते श्री तुझ्या पुढे, तू प्लीज. हे असं काहीतरी, म्हणजे तुला कळतंय ना? मी काय केलंय श्री? तू करू शकतोस. मी काही करणार. तुला कळत का नाहीये श्री, पिंट्याचं लग्न सुनीताशीच व्हावं हीच माझीही इच्छा आहेच ना. तिच्या टाइम फ्रेमचा रिस्पेक्ट न करता तू फक्त तुझ्या आईच्या भावनांचा रिस्पेक्ट करतेस. कधी कधी अनावश्यक भावना आपण कुरवाळत बसतो ना, तर ते भावनिक चोचले ठरतात. भावनिक चोचले कसले श्री? अरे आई आहे ती त्याची, आणि तिचा पूर्ण हक्क आहे तिच्या मुलावर. म्हणजे काय, त्या हक्कानं त्याला न आवडलेली मुलगी आईने त्याच्या गळ्यात बांधायची का? पिंट्याला जन्म दिल्याची ही किंमत मोजायची त्यानं? म्हणजे त्याला आवडलेली मुलगी सोडायची आणि आईनं सांगितलेल्या मुलीशी लग्न करून आयुष्यभर असंच कंठत राहायचं, मग तो आदर्श मुलगा ठरेल का? तू एवढा टोकाचा विचार का करतोय? कारण असा टोकाचा विचार केल्याशिवाय ना अचूक निर्णय नाही घेता येत. अरे पण निर्णय झालेलाच आहे ना. माझं इतकंच म्हणणं आहे की त्या निर्णयात आईलाही सामील करून घेऊया. आई याच्यात असतील ना ते निर्णयच होणार. पण मग किमान तिला माहिती असावं श्री, तिचा विरोध असो किंवा नसो. माणसं बदलतात श्री. स्वभाव नाही बदलत जानवी. पण म्हणून आपण आपल्या माणसांशी खोटं बोलायचं का, त्यांना फसवायचं? आपल्यासाठी काही निर्णय घेणं म्हणजे आपल्या माणसांना फसवणं असं नाही. हे बश्री, आई तुम्हाला वाटतंय ना तेवढा विरोध करेल असं नाही वाटत. कदाचित त्याही पेक्षा जास्त करतील. अरे लपवलं तर खूप प्रॉब्लेम्स होतील श्री. प्रॉब्लेम्स होणारच आहेत. अरे मग ते आधीच झाले तर काय वाईट आहे? मला ना एक्झॅक्टली ह्याच्या उलट वाटत. हे सगळं लग्नानंतर होत ना, कारण नंतर काहीही प्रॉब्लेम झाले ना तरी त्यांचं लग्न झालेलं आहे, ही फॅक्ट नाही बदलू शकत. आई कायमसाठी दुखावली जाईल आणि मग आयुष्यभराचं दुखणं मागे लागावं ना, तसं हे प्रॉब्लेम्स मागे लागतील. आणि असं करून कोणीच सुखी नाही होणार ना श्री. माझा वाईटातल्या चांगुलपणावरही विश्वास आहे श्री. काहीही झालं ना तरी अरे आई आहे ती त्याची. मुलासाठी आईच्या मनाला पाझर फुटेल आणि ती हो म्हणेल. हे बघ, लग्न हे शुभ कार्य आहे आणि ते सगळ्यांच्या आशीर्वादानेच व्हायला हवे. एका नव्या आयुष्याची सुरुवात स्वतःच्या सख्ख्या आईला फसवून पिंट्याने करावी असं नाही वाटत मला. हे बघ, इच्छेने असो किंवा अनिच्छेने, पण तिच्या आशीर्वादाचा हात त्याच्या डोक्यावर असावा असं वाटतंय मला.